अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. दोनच दिवसापूर्वी एस टीच्या वातानुकूलित बसच्या उद्घाटन प्रसंगी सन्माननीय वैभव नाईक या भागाचे जे आमदार आहेत त्यांनी ती एस टी बस चालवली आणि चालवताना कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे परवाना नसताना अनधिकाराने ती एस टी बस चालवली आणि प्रवाशांच्या जीवितास धोका उत्पन्न होईल अशा पद्धतीची कृती केलेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही कालच या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती गुन्हा नोंद व्हावा अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. सन्माननीय या ठिकाणचे आमदार त्याचबरोबर एस टीचे कर्मचारी एस टीचे अधिकारी जे असतील त्यांच्यावरती पण गुन्हा नोंद व्हावा अशा प्रकारची मागणी आम्ही कालच केलेली आहे. त्या संदर्भात काय प्रोसिजर झाली ह्याची माहिती घेण्यासाठी आज पोलीस स्टेशनला आम्ही उपस्थित आहोत. आम्हाला असं कळलं की त्यांनी आज सूर्यवंशी नामक अधिकाऱ्याकडे ह्या गुन्ह्याची चौकशी करण्यासंदर्भात त्यांच्याकडे सगळं अधिकार दिलेले आहेत आणि सूर्यवंशी यांना त्यांचे संपर्क साधला असता ते म्हणाले की आम्ही आजच एस टीचे जे अधिकारी आहेत त्यांना इथे पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन त्यांच्याकडनं आम्ही अधिक माहिती घेणार आहोत आणि त्यांच्यावरती गुन्हा नोंद होण्यासाठी आपल्याला जी काही प्रोसिजर करावी लागेल ती प्रोसिजर आम्ही करणार आहोत. आम्ही त्यांना अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे की आपण या ठिकाणी गुन्हा नोंद जर केला नाही किंवा तुमच्याकडनं प्रोसिजर लवकरात लवकर जर झाली नाही तर आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करू आणि त्याच्यानंतर जी परिस्थिती उद्भवेल त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल अशा पद्धतीचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.